नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बाजारात मिळणाऱ्या कलिंगडाबद्दल काही तथ्य जाणून घेणार आहोत। तुम्ही पाहिले असेल की हल्ली बाजारात भरपूर प्रमाणात कलिंगड आले आहेत। कलिंगड खाण्याचे भरपूर फायदे आहेत। बाजारातून कलिंगड घेताना असा पिवळसर डाग असलेलाच कलिंगड घ्यायचा आहे आणि हे अशी पांढरे डाग आहे तोच कलिंगड निवडायचा आहे, म्हणजे हा कलिंगड नैसर्गिकरित्या पिकलेला आहे। देठाकडील भाग चॉकलेटी हवा आहे आपल्याला आणि हा देठ असा सुकलेला पाहिजे आपल्याला, म्हणजे हा कलिंगड आपला छान पिकलेला आहे आणि गोड आहे। कलिंगड घेताना जास्त चकचकीत घ्यायचं नाहीये आणि कलिंगडावरती असं टॅप करून पाहायचं आहे किंवा बोटांच्या साहाय्याने असं मारून पाहायचं आहे, म्हणजे आपले कलिंगड भरीव आहे असे समजावे। आता आपण कलिंगड कापून घेणार आहोत। कलिंगडामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, अ आणि क जीवनसत्वे असतात। कलिंगडामध्ये 92% पाणी असते, त्यामुळे आपल्याला हायड्रेटेड राहण्यास मदत मिळते। कलिंगड नियमित खाल्ल्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते। कलिंगडामध्ये लाइकोपीन नावाचा घटक असतो, तो रक्तदाब कमी करायला मदत करतो। कलिंगड खाल्ल्यामुळे वजनही कमी होण्यास मदत होते। कलिंगडावर काळे मीठ आणि काळी मिरी टाकून खाल्ल्याने अपचनाचा त्रास दूर होतो। एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे। आता आपण एक कलिंगडची फोड त्यात टाकून पाहणार आहोत। जर का पाण्याचा कलर लाल झाला तर समजायचं आहे की ते कलिंगड इंजेक्शन देऊन किंवा केमिकलनी पिकवलेलं आहे, आणि जर का पाण्याचा कलर लाल झाला नाही तर असं समजून जायचं आहे की आपलं कलिंगड नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे। आपण कलिंगडाची फोड टाकल्यानंतर 5-10 मिनिटं वाट पाहूया। 10 मिनिटं झालेले आहेत। आपलं पाण्याचा रंग लाल झालेला नाहीये, म्हणजे आपलं कलिंगड हे नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे।